कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. राज्याच्या अध्यक्षा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश अध्यक्षा आदरणीय सौ रुपालीताई चाकणकर यांचा महिला आयोग महिलांच्या समस्या निराकरणासाठी जो दौरा लागला आहे तो कोकण दौरा दिनांक 17 तारखेपासून चालू झाला आहे आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असा दौरा त्यांचा जाहीर झाला आहे. आणि त्या निमित्ताने त्या 17 तारीख रायगड, 18 तारीख चिपळूण, रत्नागिरी आणि 18 तारीख रात्री सिंधुदुर्गमध्ये पोचत आहेत. आणि 19 तारीखला महिला आयोगाची मीटिंग DPDC हॉलमध्ये आयोजित करण्यात आली आहे. त्यानिमित्त आज सिंधुदुर्ग महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आमची बेसिक अशी एकत्रित नियोजनासंदर्भात आज आम्ही बैठक घेऊन रुपालीताईंचा दौरा कसा यशस्वी होईल व भरगच्च होईल या संदर्भात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि त्या दौऱ्यामध्ये जास्तीत जास्त महिलांची उपस्थिती ठेवून एक राष्ट्रवादी सिंधुदुर्ग जिल्हा महिला सेल प्रज्ञाताईंच्या नेतृत्वाखाली, जिल्हाध्यक्ष प्रज्ञाताईंच्या नेतृत्वाखाली यशस्वी करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि ज्या महिलांवरती जिल्ह्यातल्या काही अन्याय झालेले आहेत त्या महिलांनी न्याय उदार मागण्यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्षा पूर्ण दिवसभर सिंधुदुर्ग ओरोसमध्ये उपस्थित आहेत. त्यांनी आपली काही अडचण असेल, काही सूचना असेल किंवा काही न्याय हवा असेल तर त्यांनी उपस्थित राहून तो प्रामुख्याने आपला न्याय मागून घ्यावा व काही अडचणी असतील जर काही त्यांना भेटण्यासाठी प्रॉब्लेम होत असेल किंवा काही तर आमच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई परब यांच्याशी संपर्क साधावा. त्या घेऊन जातील त्या आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे. आणि ओरोसमध्ये सभा संपल्यानंतर महिला आयोगाची शासकीय एक वेंगुर्ला इथे राष्ट्रवादी महिला काँग्रेसची आढावा बैठक आम्ही नियोजित केली आहे. त्यांच्या आदरणीय सुप्रिया आपला रुपालीताईंच्या सूचनेनुसार तिथे 8ही तालुक्यांमधून जास्तीत जास्त महिला उपस्थिती ठेवून आम्ही तो आढावा बैठक यशस्वी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तिथे सुद्धा काही महिलांच्या अडचणी असतील त्या महिलांनी तिथे उपस्थित राहिल्या तरी काही अडचण भासणार नाही. आणि ह्या पद्धतीचं आम्ही एक चांगल्या पद्धतीचं आमच्या राष्ट्रवादीच्या नेत्या म्हणा किंवा प्रदेशाध्यक्षा महिलांच्या म्हणा त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत. आम्ही चांगल्या प्रतीचं नियोजन केलेलं आहे. प्रदेशाध्यक्षा तथा महिला आयोगाच्या अध्यक्ष यांचा नियोजित दौरा 19/12/2024 रोजी सिंधुदुर्ग आहे. या निमित्त आम्ही आज आढावा बैठक घेतली आणि राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य या सगळ्या उपस्थित होत्या, अदर बॉडी उपस्थित होती. आणि या सर्वांनी आम्ही एकत्रितपणे हा दौरा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. जास्तीत जास्त महिलांना या दौऱ्याचा किंवा या ताईंच्या उपस्थितीचा उपयोग व्हावा किंवा समस्या सोडवण्यासाठी किंवा आपली ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी त्याचा उपयोग होईल अशी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काम करत असताना रुपालीताई आल्या तर एक ऊर्जितावस्थेत येईल किंवा एक उत्साह येईल अशा प्रकारचं आमचं वातावरण आहे. आणि त्यासाठी वेंगुर्लामध्ये आढावा बैठक आयोजित केलेली आहे. आणि त्या आढावा बैठकीत आम्ही सर्व आमच्या पक्षाच्या ज्या काही अडीअडचणी वेंगुर्लामध्ये 4:30 ते 5 4:30 ते 5:30 कालेलकर नाट्यगृहाचा हॉल आहे. त्या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी यशस्वीपणे ते करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.